एतिल चे हो एक एक भोकर येथील सा मुस्लिम समाजाचे मुबिन खान इनामदार यांना प्रत्येक समाज मानणार आहेत मात्र काही दिवसापासून मुस्लिम समाजाचा नगर अध्यक्ष कोण अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये पण होती एकीकडं भोकर मतदारसंघ हे अशोकराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ आहे निवडणुकीमध्ये त्यांना अनेक वेळा मुस्लिम समाजानं निवडून दिलेला आहे मात्र मोबिन खान इनामदार जसं एम आय एम पक्षामध्ये प्रवेश केले याच्यानंतर जे राजकारणच्या दृष्टिकोन झाला एक वेगळी वळण झालेली आहे त्या संदर्भामध्ये जे उमेदवार आहेत एम आय एम पक्षाचे नगराध्यक्ष उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण विचारू की काय अचानक यांनी एका रात्रीमध्ये असा निर्णय घेतला की त्या मुस्लिम समाजाना किती पर्यंत ते एक चांगलं ठरणार आहे का येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाजाचा ये होणार आहे सर काय होकर शहर मे मुसलमान बड़ी में रहते हैं और मुसलमान हमेशा दिगे सेकुलर पार्टियां जो अपने आप को सेकुलर कहती हैं उनका सपोर्ट करती आई हैं जब मुसलमानों की हिस्सेदारी की बात आती है तब ये पार्टियां किनारा कसू जाती हैं और नतीब मिलत अलहाज बैरिस्टर असदुद्दीन अबीसी साहब की शख्सियत से मुतासर होकर मैंने एम आई एम ज्वाइन किया है और एम आई एम के यहाँ दिगे उम्मीदवार भी है हम पूरी कोशिश करेंगे और हम तन मन धन के साथ पूरी जानबाजी के साथ मेहनत करेंगे और इन शह तजलिस का बिल्कुल, बिल्कुल देखो बिहार के अंदर मजलिस इतिहादलिम ने महागठबंधन से कहा था कि आप सिर्फ हमें छह सीट दीजिए मगर महागठबंधन आरजेडी कांग्रेस तमाम पार्टियों का जो है अहंकार था घमंड था तकबर था वो जो है खाक में मिल गया और बिहार की जनता ने बतला दी कि इंसाफ क्या होता है मजलिस इत्यादल मुस्लिम को तो पांच सीट देकर पूरी दुनिया को बतला दी कि मजलिस का इंसाफ क्या है भोकर नगर परिषद गे अनेक वर्षा एक चर्चे है कि भोकर नगर परिषद एक भ्रष्टाचार अड्डा है अपन निवन आर सर्वसाम नागरिकांता को पाउल उचल रहा है भ्रष्टाचार मुक्त करेंगे और नगर परिषद भोकर की जो जिम्मेदारियां हैं वो आम जनता तक पहुंचाएंगे भोकर शहरा मध्य एम आई एम पक्षा का वर्चस्व दिवसेदिवस चल मात्र लोका एक अभी चर्चा चालू है कि भोकर शहरा मध्य एम आई एम पक्षा नगर सेवक दावेदार चार से पांच उम्मीदवार का दिल अभी अगर कोई उम्मीदवार आता है तो हम तैयार है यहाँ की टीम पूरी तैयार है संदर्भामध्ये जे काही अपडेट असेल आम्ही माझ्या आवाज न्यूज चॅनल संदर्भात आपण सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाजाचे नेतृत्व करणारे व प्रत्येक समाजामध्ये वर्चस्व असणारे मोबिन खान इनामदार हे निवडून येईल हे आम्ही अपेक्षा करूया धन्यवाद